रे निक्या, नेक्स्ट वीकेंड पिकनिक फिक्स आहे. रे बाबा, खर्चाचं नाव नको काढूस. का? तू एकटा आहेस ना, मग तुला नाही कळणार. म्हणजे अरे बाबा, माझं लग्न झालंय आणि लग्न झाल्यावर खर्च दुप्पट होतात. बायकोचा खर्च, पोरांचा खर्च, पोरांच्या शाळेची फीज, घराचा हप्ता, गाडीचा हप्ता, आणि त्यात घरात कोणी आजारी पडलं तर नुसती पैशाची चणचण भासते बाबा. हे निक्या, वेळ आहेस तू? मी आहे ना सोबत. कसलं टेन्शन घेतोस? लोड नको होऊस. बरं ऐक, मम्मीने घरी मस्त बटाट्याची भाजी केली, पुरी पण सांगतो करायला. मस्त पुरी भाजीचा बेत करू, चालेल? नाही नाही, नको. आजकाल मी बाहेरचं खाणं बंद केलंय. का? काय, पैशाची चणचण आहे ना, आणि त्यात बायकोने आज काजूची भाजी केली आहे. चल. पैशांची चणचण, काजूची भाजी. अरे भावाशी, मी कोकणातलो असं आहे आणि सध्या कोकणात काजूचं सीझन सुरू आहे. हा?